केडीएमसीचा प्रकल्प बीओसीपी प्रोजेक्ट बारावे बारावे गाव बारावे गावात सुरू असलेला हा केडीएमसीचा बीएसयूपी प्रोजेक्ट तुम्ही पाहू शकता. बारावे गावात सुरू असलेला हा केडीएमसीचा प्रोजेक्ट आहे, बीएसयूपी प्रोजेक्ट. शहरी गरीब लोकांसाठी मांडण्यात आलेला हा प्रोजेक्ट आहे. 17 बिल्डिंग, ग्राउंड फ्लोर 8. हा इकडचा हा पॅसेज आणि इकडे हा पॅसेज, या दोघा पॅसेजच्या मध्ये हा लिफ्टचा गाळा दिलेला आहे. लिफ्टचं काम अजून झालेलं नाही आहे. हा लिफ्टचा गाळा बघू शकतो तुम्ही. इथे एक लिफ्ट आहे ना, उजव्या साईडला स्टेअर केस आहे. बीएसयूपीचा हा जो प्रोजेक्ट आहे 8 माळ्याचा, त्याच्यामध्ये प्रत्येक फ्लोअरवरती प्रत्येक माळ्यावरती 4-4 फ्लॅट आहेत. हे पाहू शकता तुम्ही इकडे 1, 2 आणि पुढे आणखी 2. आणि या उजवीकडच्या साईडला तुम्हाला मी दाखवू शकतो, हा एक फ्लॅट, हा एक फ्लॅट, 2 फ्लॅट. तर असे एकूण 4 फ्लॅट आहेत. तर मी तुम्हाला दाखवू शकतो की फ्लॅटची रचना कशी आहे. प्रत्येक फ्लॅट हा 1 BHKचा आहे. सुरुवातीला याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता लिव्हिंग रूम आहे. जशी एंट्री मारली का हा लिव्हिंग रूम आहे. इथे विंडो दिलेली आहे. लगेच समोर त्याच्या समोरच हा किचन दिलेला आहे. इथे किचनला विंडो आहे. अजून हा प्रोजेक्ट पूर्ण झालेला नाही. त्याच्या बिल्डिंगच्या त्या साईडलाच STP प्रोजेक्ट तुम्ही पाहू शकता. परत दुसरा एक बायोगॅस प्रकल्प आहे आणि आणखी त्या साईडला डम्पिंग ग्राउंड आहे. असे 3-4 प्रोजेक्ट आहेत इथे. त्याच्यानंतर किचनच्याच उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता हा टॉयलेट रूम दिलेला आहे. इथे टॉयलेट असेल, साधा भांडा आहे, इंडियन टॉयलेट, WC. पाहू शकता PVC डोअर आहेत. हे डोअर जे आहेत PVC आहेत. आणि त्याच्या जस्ट बाजूला हा बाथरूम दिलेला आहे. बघू शकता हा बाथरूम आहे त्याच्या बाजूला आंघोळीसाठीचा. आणि ह्या बाथरूमच्या डाव्या साईडला इथे हा बेडरूम दिलेला आहे. बघू शकता तुम्ही बेड कसा आहे. बघा बेडरूम दिलेला आहे. हा छोटासा बेडरूम दिलेला आहे. त्याच्या बाजूलाच एक छोटीशी बाल्कनी आहे बेडरूमच्या बाहेर निघण्यासाठी. बाहेरून तुम्ही पाहू शकता इकडे ही समोर उल्हास नदी दिसते. उल्हास नदी आणि हे आपले प्रकल्प आहेत बारावेचे. कदाचित पुढे जाऊन ह्या येथे जो डम्पिंग ग्राउंड होणार त्याचा त्रास इथल्या लोकांना होऊ शकतो. कदाचित वास वगैरे मारू शकतो किंवा प्रक्रिया चांगली करणार असेल तर कदाचित नाही मारणार. हे हे बेडरूममध्ये ही एक विंडो आहे. विंडो आहे. टाईल्स ज्या लावलेल्या आहेत 300 by 300 mm आहेत. 1 फुटाच्या टाईल्स आहेत आयव्हरी कलरच्या. पूर्ण बिल्डिंगमध्ये भिंतीला प्लास्टर केलेलं आहे. साधा प्लास्टर आहे, POP नाही केलेली. कलरसुद्धा चुन्याचा मारलेला आहे. पाहू शकता काहीतरी 250 square feet एरिया आहे. एकूण एरिया जो आहे प्रत्येक फ्लॅटचा 250 square feet आहे. 260-270 square feet आहे. स्टेअरकेसला ही जाळी दिलेली आहे. या प्रोजेक्टला बीएसयूपीच्या खाली शॉप दिलेले आहेत, दुकानाचे गाळे दिलेले आहेत. ज्यांची घरे बाधित होतील त्यांना घरे दिली जातील आणि ज्यांची दुकाने बाधित होतील, कल्याण डोंबिवलीचा विकास करण्यामध्ये ज्यांची दुकानं बाधित होणार त्यांना दुकानं मिळणार, ज्यांची घरे बाधित होणार त्यांना घरे मिळणार. आणि या प्रोजेक्टच्याच बाजूला असलेला 45 मीटर रुंदीचा हायवे रिंग रोड चालू आहे, जो की गंधारी ते मांडाटिटोळा इथपर्यंत असणार.